गावचे मन माहिक खई फिरच्या गेले गी मासली पुरा पार जातली. बब्बी बब्बी आव आयली गो बब्बी. हा हे कसं गो म्हणू केस कापून घेतला बरे दिसाना गे. कस सांगची गो बब्बी मात्या केस पुरा झोडू क्रिकेट खेळची ग्राउंड सेजल्ला. या केसा कितली विस्तार केली म्हणून हावे ब्राह्मी तेल आणि करबेवा तेल दासवाळा तेल पुरा केले. कस केल्या रे केस जोडचे रब्बा ना आणि कस करच म्हणून आलोचन केलं या खरखर नाक म्हणू लाय करू पंदवरली गो हाणू पंदवरली गो हाणू. बबी या विषय कोणा काही सांगू नका. मी गेल्या आणि तू गेल्या मात्र सो हाव पुरा जनाला म्हणला 15,000 खर्चून आणि मात्या त्या केस येऊ करता की तशी केला म्हणून सांगू नका इथं. बापरे हा कोणाला सांग ना गे म्हणू एकदम कडक दिसतास गे. वही ग बबी वही वे मला बरी जरी हळला नाही गे मासली गाम होरूक मासली लाय कोण धुवून बरे कोण कापून पुरा रेडी कोण दवर लागे झरी घालचे नि होरचे. ई कसं का जळके हुरूक जरी हाडी म्हणता कसं गो जरी म्हणरी मक कळणी. अरे झरी गो झरी मासली होरूक झरी गो आमगे ते झरी ना म्हणून वे तुका हाड म्हणलंय. कसं ना बा जरी जरी गो मनू जरी तुम्ही कितकी सांगतात नाही तका जरी. ओ जरी म्हणल्या रे तोट्टू वे मसली होरूक तोट्टू हळला म्हण निम्गी तस वे. होय गे होय मासली होरूक थोट्ट थोट्ट हळला हळला तोट्ट हळला वचा भितरच. अबा कस धग गे गे उदक पी. दे दे ये गो तोट्ट हे तोट्या घाल ते तोट्टा घाल हाडी चिलांदो. हा गे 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 मनू बांगडे ताजा ताजा अस लाय कोण मासोल घालू तेप्पल घालून आंबट कर गे. टेपला आंबट ये बा आंबे खाय ना चबते आंबे कसं करते गो तसं लाय करू अल्ले तर मिरसंग पियाव सपोज इन्नू नो कच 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 कोरनो मसला घालनो लाय कोर कत खाणो अल्ली पियावा गश करून घालते. गशी गे मेगेल पोरीक दश आवडना गे तेपला आंबट जाऊ का म्हणत गे ते. आज सकाळीची पोरी घेऊन मछली पेंटा गेलेली गे ताजा ताजा बांगडे पळून तेपला आंबट कोण दी गे आई म्हणली म्हणू आम काय बांगडे घेतले तू काय हल्ली गे म्हणू. गो बब्बी असू गो देव बरे कर तुका हांव एकली आसची नवे वचून घेऊन येऊच म्हणान म्हाका ना कधीच तू गो. वई गो म्हणू तक्काची तुक बी हांव बांगडे घेऊन आयली घरा वचून लाय कोण गश कोण खा. बांगड्याचे 200 रुपये आणि आटोचे 50 रुपये दिवचे विसर नका. वही गो बब्बी 200 रुपये गो 200 तो सैकलाच आजी सांगतो असेल गो 100 रुपये बांगडे 100 रुपये 100 रुपये म्हणू. अय्यो मन्नू त्या कुशील बांगडी गो ताक वास येता वास हांव बोटार तुकून आयले फ्रेश बांगडे घेऊन आयली गो एकदम ताजा ताजा बांगडे गे विचार करी पळून गे हांव काय फाल्स उलयता ना. अयो बब्बी तू पट्टी सांगली म्हणून हांव लेखनी गो ते सैकलाचो म्हणतो आशिल्लो 100 रुपये म्हणू तशी तू जो मोस केली गितांनी म्हण लेखली गो हांवें. अय्य कस गो मन्नू हांव समो पळून चौकाश कोरनू हाडचे ताका ताजा म्हणूच 200 म्हणले तांनी. आयत गो बब्बी जायत जायत आता मी गेला दुड्डू ना पाय हांडी वे 200 रुपये. अडना गे ते 200 रुपये वटू पच्चे सामानाचे 300 रुपये आणि ऑटोचे 50 वट्टू 550 रुपये दी गे तू.
जायत गो बबे जायत बाय सरता मागीर जळके भायर जाताले हांव वचून रांदे करता घरकडे हळू वच गे. जायत जायत